आणि मेहनत तोडून बसदार ना आम्ही कुठे तेंगाच्या राजूराम आणि पंचायत बरदार पद्दा निर्माण तली और हन्नी जिला जिल्हा रोडदा तली हन्नी तेंगा चरू तली अरे बस एंगाड़ पर निगाड़ पर थोड़ी ना काना रे मुर्गा मुखा चले राजूराम पंचायत पाचे तुड बसदार आणि पाचे तुड बसदार पदा रापाशी बदलले जिल्हा जिल्हा होता का जरूर है नाम सुमित्रा एंगा पदानवादी पड़ा जिला जिला लोडा का अकुने पंच तोड़ने बसदार चले जरूर एकादशी सर्वना जगा करता कुडू खारन बेले